आज मी तुम्हाला सिंगल ब्लाऊज पीस कसे कट करता ते मी पॅटर्न्सद्वारे दाखवणार आहे. तरी माझे 5 पॅटर्न्स आहेत. आधी आपण पाठीचं पॅटर्न स्टेप बाय स्टेप कापणार आहोत. त्यासाठी आपण 13 इंच लेंथ घेणार आहे आणि 9 इंच नेक घेणार आहे. पाठीच्या पॅटर्नसाठी आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा माप घ्यावे लागेल. नंबर पॅटर्न हे देखील आपण 1.5 इंच वाढवणार आहोत. नंबर पॅटर्न स्लीव्स ते आपण 4 इंच घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे. ब्लाऊजने देखील आपण साईड पट्टीचे माप घेऊ शकतो. ते मी 10.5 इंच साईड पट्टीचे माप घेतले. आता आपण स्टेप बाय स्टेप ब्लाऊज जे खडूने आखून घेतलेले ते कट करून घ्यायचे. ब्लाऊज कट करण्याच्या अगोदर सुईने अटॅच करून घ्यायचे, जेणेकरून आपला खालचा कपडा सरकत नाही. पाठीला लावायची खालची 1.5 इंचची पट्टी मी ती कापून घेते. पायपिंगसाठी आपण लहान लहान पट्टी कापून घ्यायची आहे. त्या पण 1.5 इंच प्रमाणेच कापायचे आहे, जेणेकरून आपली पायपिंग गोल आकारात चांगली येऊ शकते.
या व्हिडिओत मी फक्त तुम्हाला ब्लाऊज पीस कसा कट करतात हे दाखवलेले. पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला ब्लाऊज पीस कसा स्टिचअप करायचा हे तुम्हाला दाखवणार आहे. धन्यवाद. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब